कप नाचणीचं सूप। हाय फ्लेमवर कढई ठेवली आहे, त्यात 1 टेबलस्पून तेल टाकूया। तेल गरम झालं आहे, त्यात अर्धा टीस्पून जिरं, 1 चिरलेली हिरवी मिरची, 2 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच किसलेलं आलं टाकूया। लसूण लालसर होईपर्यंत परतवून घेऊया। लसूण लालसर झाला आहे, त्यात 2 टेबलस्पून बारीक चिरलेला कांदा टाकून परतवूया। आपल्या चॅनलवर अजून काही सूपच्या रेसिपीज आहेत, त्या तुम्ही सूपच्या प्लेलिस्टमध्ये पाहू शकता। कांदा सॉफ्ट झाला आहे, त्यात 2 टेबलस्पून बारीक चिरलेलं गाजर, 2 टेबलस्पून बारीक चिरलेली फरसबी आणि चवीनुसार मीठ टाकून 1 मिनिट परतवूया। तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या टाकू शकता। 1 मिनिट झाला आहे, त्यात पाव टीस्पून हळद आणि पाऊण टीस्पून मिरपूड टाकूया। आता 2 कप पाणी टाकूया। लीड लावून 2 मिनिटं शिजवूया। बोल मध्ये 2 टेबलस्पून नाचणीचं पीठ टाकूया। अर्धा कप पाणी टाकूया। नीट मिक्स करूया। मिश्रण तयार आहे। 2 मिनिटं झाली आहेत, भाज्या नीट शिजल्या आहेत, त्यात नाचणीचं मिश्रण टाकूया। नीट मिक्स करूया। तुम्हाला सूप जितकं पातळ किंवा घट्ट हवं त्याप्रमाणे पाणी ऍड करा। लीड लावून 2 मिनिटं शिजवूया। 2 मिनिटं झाली आहेत, हेल्दी आणि टेस्टी नाचणीचं सूप तयार आहे। बोल मध्ये काढूया। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। कोथिंबीरीने गार्निश करूया।